मंगल उद्धारक कर्पूर गौर भयंक गुण अपार तुझे न कळे जयाची विधान अवसन आपणाची सर्व करता करता कारण कोठे प्रगटले ज्याचे आगमन ठाई न पडे ब्रह्मदिका जाणिक भक्तांचे मानस तिथे ते प्रगटले जनीची वासना याची विश्वास सुते इतिहास सैनिक कपाक प्रति सांगतिक कीर्तदेशाचे राजा विमल सुनक परब्रह्म प्रति शत्रुभुजन व्यत करती हिसक लारण्य मद मासी रथ सदा चतुर्वांश स्त्रिय भोगती नित्य अधनेची वर्तती परी शिवभजनी असे रती विधीने पूजिती नित्य शिवासी त्याचे स्त्रियांचे नाम स्त्रियांचे भगवती नाम वर्तते परी शिवभजनी असे रती पूजिती नित्य शिवासी त्याचे स्त्रियेचे नाम उन्मदती परम चतुर गुणवंती पतिप्रती पुरेसे ऐकती कवतारिती दाखवून म्हणे शिवरती आचरती बहुत शिवरात्री सोमवार प्रदोष गीतनृत्य स्वये करीतसे विशेष शिवलीला मृत वर्धिता दोष ही घडती तुम्हा पासून ऐकरे शिवभजनी सावधानी मग तो राजा वर्तमान सांगे पुरत पै मी पूर्वी पंपनाम नगरी सर्वमय होता सुंदरी तो माघवैद्य चतुर्शी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो शिवपूजा पाहिली समस्त स्वादी उभा होतो राजदूत तिने दंड मारित तोडित सव्य पळत प्रदक्षिणा करी आणि काल परतून बली पीड प्राप्त होईल म्हणून मागुती जटावीत त्यांनी प्रदक्षिणा केले शिवदर्शना मागती बैसलो येऊन तवतीही क्रोध मारिला मोरीला बाण म्या शिवलिंग पुढे प्राण सोडिले त्या पुण्य कर्म करून आता राजदेहात पावले जाणे परिश्वासनाचे द्वेष गुण नाना दोष आचरे कुंभवृत्ती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मजला गुण मग तो बोले विमक्षर्म कपोटी होतीस पूर्व तू मासपिंड नेते मुखी धरून पाठी लागला पक्ष सैन्य शिवलयास प्रदक्षिणा तिने करुणी शिकारी बैसला तू श्रीमतीस अत्यंत तुझं हे पक्षी मारित शिवदास समोर शरीर पडले ती राणी सत्य झाली तू मग कृत्य किती म्हणे रायास तुम्ही त्रिकाळ ज्ञानी पुण्य पुरुष तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा मस्तक वृत्तांत हा यावरी तो राव म्हणे ऐकोनी मृग नेत्री ईशमाने सिंधू देशाच्या नृत इंदू वदने होऊन पुढील जन्मनी तू जयम नामे राज्यकन्या होती समज लागली राजासे वरिस तिसऱ्या जन्म सौराष्ट्रवर नेमेसी म्हणे सत्य गुणसरित तू कलित कन्या होऊन मज वारिसी सत्य जाण चौथा जन्म गंधराव होईल तू गंधकन्या होऊन वारिसी जन्मज पाचवा जन्म अवतीराज दशस्थ कन्या तू पावसी मज सहावे जन्म अंतरपती सहज तू यती कन्या गुणवंती सातवे जन्म पंढ्याराज होऊन तू पंढराज कन्या वसुमती पूर्ण तेथे मी बहुत ख्यात करून शत्रुदंडित शिवप्राप्त महाधर्म वाढविणी जन्मोजन्मी शिवभजन करीन मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तथापि जाईन महावन शरण निघेन अगस्तीस शौर्य दिश होऊन निद्रेस शुभ वंदिनी तुझ समवेत कैलास पद पावन निर्धारी सुत म्हणे सौनाधिक कालीप्रती तितुके जन्म घेऊन तो भूपई ब्रह्मोत होऊन अंती अक्षय शिवपदी पावला ऐसे शिवभजनाच्या महिमा वर्णन कसे द्रोहीन सूत्रमा वेदशास्त्राची सीमा न कळे ज्याची वर्ण वाया ऐकून शिवगुण कीर्तन सदन न हो जयाचे मन
अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती, दुःख त्याचे जिने धिक्क त्याचे जिने धिक्क कर्म धिक्क विद्या धिक्क धर्म, तो वावेनी काय अधम्य दुराम्य व्यर्थ संसारी, ऐके शिवभजनाचे थोरी ध्वनी, नमे महानगरी राव राज्य चंद्रसेन राज्य करीत, न्यायनीती करुणानिय ज्योतिर्लिंग महाबळेश्वर त्याचे भजन रत, नृपवन मित्र एक नाम मणिभद्र प्राणसंतरायाचा मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञान दयासागर, शिष्य भाविक आणि उदार, पूर्वस्फूर्ती ते प्राप्त होय, गृहिणी सुंदर आणि प्रतिवता, पुत्रभक्त आणि सौभाग्य, निप्रज्ञ आणि सुरस व्यक्त होय, विशेष सुकृते, दिव्या हिरणा आणि परिस, मुक्तफळा सुढाळ सुरता, पिता ज्ञानी गुरु त्याची विशेष, हे अपूर्ण त्रिभुवनी ऐसे तो रामचंद्रसेन, मित्र मणिभद्र अति सुजान, तेथे एक मणी विधीला आणून चंद्रकिरण दुसरे, अष्टधातू होते स्पर्श होय, चामीकर बावन कस सर्पव्याध संस्कावास, साष्टांग सगळे त्याकरिता, त्या मण्याचे होते दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन, दुर्भ शोक औषण दारिद्र्य नाही नगरात, तो कठीण बांधिले प्रकाशवंत, राव दिसे तैसा पुरोहित, संगम रावणी जया अद्भुत, न ये अपयश कलित्रे, ते करावे येती वैर, ते आपणासी होती प्राणप्रिय, आयुरारोग्य ऐश्वर अपार चढती चालिल्या, नृपत्य नृपाचे घुम ते सर्वयोगिनी, वरिष्ठ शिवभजन गंगेचे लोंढा, की विवेक भाव रत्नाचा मुकुट, समुद्र सुहट चतुर्थ्याचा, की वैरस सरोवराची मरळ, की शनित उद्यानाची तपसे निर्मळ, की ज्ञानवृत्तीचा विशाल, कृपीचे काय उचंबळले, ऐश्वर्य वाढले प्रबळ, दोष करीत पृथ्वीचे भूपळ, मणी मागे पाठवले सकळ, स्पर्धा बळे वाढती बहुत, असह्य झाले अवनीची भुज, एकवटीचे अपार घेऊन आले, वेढिले नगर रायाचे, इंदिरावर कलमदहनयन, त्यांचे कंठी कौस्तुभ जानकी, मुकुटनी वरणमौळी, रोहिणी रमण प्रकाश घनमणी, तैसा तो मणी आम्हासी दे त्वरित, म्हणती नुकोनी पाठविले दूत, मग रावची विचारे मनात, कैसे अनर्थ ओढविले, थोर वस्तूचे संग्रहण तोची अनर्थासी करण, ज्या कारणे जे भूषण तेची विभूषण रूप होय, अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीती पूर्ण, अतिभोग अतिभूषण, विद्वासी कारण तेची होय, बोल राव चंद्रसेन, मणी जरी द्यावे जलपूज करी जाईल शास्त्रपणे, शुद्धी दारुण न करावे, आता स्वामी महाकाळेश्वर, करुण सिंधू कर्पूर गौर, जो दिन रक्षण जगदुद्धारा, वज्रपंचर भक्तासी त्यासी शरण, जावे हे अवसरी भक्त का कैवारी, जो त्रिपुरातई हिमनगरी कुमार, प्राणवल्लभ जगतज्ञ, पूजा सागमरी सिद्धीकरण, शिवमंदिरी वैसवे जाऊन, सकळ चित्ता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले, बाहेर सेना घेऊन प्रधान युक्ती करीती शिव स्मरून, महामंत्राचे नगरवरून मार होती अनिवार, सर्व चित्ता सोडून चंद्रसेना चंद्रचूडा आधार, प्रतिकरण करी श्रमुत श्री मिश्रित, त्रिंबक पूजन मानस संध्यान, यथाविधी बाहेर झुंजित, पृथ्वीचे भूपाळ परिचिंतत राहिले, भ्रूपती प्रेमळ, देवद्वारी वाद्यांचे कल्लोळ, चतुर्विधी वाद्य वाजताती,
राव करीती महापूजन पैरजन विलोकिती मिळवणी त्यासे एक गोपगृहिणी पतीहीन कुमार कडिये घेऊन पातिली 6 वर्षाचा बाळ राजा पूजा करिता पाहे सकळ निखळनिय वाढव्यावे गोपकृष्ण गृहिणी आल्या घरा कुमार कडे खालत उतरणी आपण करी गुहेचे कारण शेजारी उद्धसत तृणसंजन बाळ जाऊन बैसला तेथे लिंगकृती पाषाण पाहुणी मृत्युकेची वेदिका करून दिव्य शिवप्रती मांडून करी स्थापना प्रीतीचे कोणी तुझे नाही तेथे लघुपाषाण आणोनी तत्वरी पदसनी पूजा यथार्थी पाषाणाची वाहे प्रतिज्ञी राजपुत्रा मनात ओढवणी पद्धती मात्र विशेष वाहे पाषाण धूप दीप नैवेद्य पूर्ण तेने तरुणी करीत असे अद्रे पुष्प सुवासेही तेची वाहे आवड करुणे नाही ठेवणे मंत्र ध्यान आसन प्रेमे भावे पूजित असे परिमळ द्रव्य कैची जवळ शिववारी मृत्तिकाचे घेऊन करमळी पूजा जणी समीप एवरायाऐवजी केले पूजन मग मानस पूजा करा जोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले मातेने स्वयंपाक करुणे ए बा पुत्रा करी भोजन बहुवेळा हाक फोडून पाचरी दे प्रस्तुत ती बाहेर येणे पाहे तव शून्य गृही बैसला आहे म्हणे अभकर मांडिले काय चल भोजने झटकरी परी नेते प्रत्युत मातेचे क्रोधरूप सत्वर त्याचे लिंग आणि पूजा भंगनी चला भोजन तत्वर म्हणती अस्तकी धरून ओढीत बाळ नेत्रे उघडून पाहत तव शिवपूजना विद्या येती शिव म्हणून घेत वक्षस्थळी बडवून दुःखे पडली मूर्छित येऊन म्हणे प्राण देऊन आता गलिप्रयोगाने देऊन माता जाऊन करी भोजन जीव वस्त्रे पाधरून सेज पाहून इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन तव द्यावे इमारमन अद्भुती नवल केले तृणगृही होते जे जर्जरे झाले रत्न खचित शिवमंदिरी हिरण्याचे स्तंभवरी शिखर नाना रत्नेचे कळस झाडापती चारी द्रोरे रत्न खचित मगिनी मानके दिव्यलिंग विराजित चंद्र प्रभावीन अमित प्रभा ज्योतिर्लिंगाचे नेत्र उघडून बाळ पाहत तत्व राजोपचारे पूजा दिसत सिद्धी करून ठेवली समस्त बाळ नाचत ब्रह्मनंदे यथा सांग महापूजन बाळे केले प्रीती करून उपचारे पूजा समपूर्ण पुष्पांजली वाहत असे शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तिरंगरी नाचत शिव म्हणे मग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे बालक म्हणे ते वेळी मम मातेचे तुझी पूजा भंगरितो अनन्य पोटात झाली चंद्रमाळा औष म्हणे मातेची दर्शन मानत येते म्हणून गेले आपण बृहतत्व ते देखविले रत्नखचित माता मित्र असता दैवमर्चित पाहिले स्वरूप पलटून झाली ते नारी पद सर्व लोक करे करोनी शोभ यमन पाहून अघुडती तीस बाळके जाणे करती म्हणे चल घेई शिवदर्शन तव ती पाही चौकडे विलोकन उद्ध करण शिवाची हृदयी धरोणी गुड बाळ शिवाला आली तात्काळ
म्हणे धन्य तू शिवदयाळा, धन्य बाळा भक्त हा. गोपतार गेले राजगृह धावून, चंद्रसेना मागे वर्तमान राव गेले आल्या कृती करून. घरी चरण बालकांचे शंकराची धुती करीनी, राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नगरी जनाच्या श्रेणी धावती बाळ पहावया, दिगंतरी गाजली हक्क बहुत. बाळासही पावले उमानाथ, अवनी ती नगरी ती धावत. जन अपार पाहावयास, चंद्रसेन राया प्रतिनृत्य अवनीचे सांगूनी. पाठविती धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावरी प्रसन्न कीर्ती. आम्ही टाकूनी दोष निर्वासना, तुझ्या भेटीस येऊ. चंद्रसेना तो बाळ पाहू नये, कैलास राणा प्रसन्न जासी. एकता चंद्रसेन प्रतनासमवेत बाहेर येऊन सकळ रायास भेटून आला. निरवित येऊन अवतीर्ण नगरीत रचला. पाहता आश्चर्य वाटे मना, सप्तपुरीत श्रेष्ठ जाना. उच्चिन्य नाम ते तिथे, राज्य सकळ रोज सकळ करा जोडून. शिवमंदिरा पुढे घालीत लोटांगण, त्या बालकाशी वंदून. आश्चर्य करीत सर्वही, म्हणती जे शिव प्रसन्न. ते पुनःपुटी होय सर्व खंडित जन. शत्रुत मित्र होऊन कळती सर्वस्व. ग्रहीच्या दासीसी होऊन न, मागात पुरविती इच्छोळी मन. अग्निवृक्ष कल्पऋषी होऊन, कळशी फळ देत ते. मुक्त होईल पंडित, पांगुळ पवना पुढे धावत. जन्मधार रत्न पारखित, पुढे नित्यंत होती वय. रक्क भनंग भाग्य भरत, तेची होईल सर्व भोग. न करिता सायीस दुर्लभ चिंतामणी येत होता. त्रिभुवन नगरी कीर्ती होय, राजे समग्र वंदिती पाय. तेथे म्हणून निधाने सापडले. अभ्यास न करिता बहुमोसी, सापडले वेदांचा साराश. सकळ कळ येती मगले भेट देवा. गोपित म्हणे गोराक्ष बाळ, तुझी गोवाहन प्रसन्न झाला. गोवित्री प्रीती काळी, स्नेहाळ धन्य निपुर चंद्रसेना. त्यात व्यास दाटिले बहु, सर्व राजे आश्चर्य करीत. ते तेथे प्रगटले हनुमंत, वायुसुत अंजनी पुत्र. अंजनी प्रिय जो राजवंतना ही भ्रमर. रूपशिले शत्रुजन नगर, दह मंद जो. द्रोहाचरण पट्ट, उर्मिला जीवन प्राध रक्षण. ध्यानस्तभी वैसमी काळी, नंदन पृथ्वीचे. ऐसे प्रगटात मारुती समस्त. स्वप्नी बाळ चरणी लागिते. राव प्रियकर बाळाप्रती, हृदयी धरुणी उपदेशी. शिव पंचाक्षरी मंत्र उपदेशी, साक्षात विद्या.